राज्यातील 29 महापालिकांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे। उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे। दुपारी 3 वाजेपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहे। सर्वच राजकीय पक्षांमध्ये मोठ्या प्रमाणात बंडखोरी झालेली आहे। याचा फटका बसू नये म्हणून अर्ज माघारी घेण्यासाठी बड्या नेत्यांद्वारे बंडखोरांना समजावलं जात आहे। अर्ज माघारीसाठी प्रलोभनं दाखवली जात आहेत, मनधरणी केली जाते आणि दबावही आणला जातोय। त्यामुळे अर्ज माघारीनंतरच खऱ्या लढतीचं चित्र स्पष्ट होणार आहे। कोण कोण उमेदवारी अर्ज माघारी घेतात याची उत्सुकता आहे। महापालिकेत सत्ता आणण्यासाठी प्रमुख पक्षांच्या राजकीय नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे। पक्षांना दिलेले उमेदवार निवडून आणण्यासाठी रणनीतीही आखली जाते। काही प्रभागांमध्ये अनपेक्षित उमेदवारी जाहीर करत विरोधी पक्षाच्या उमेदवाराला चपराक देण्यातही राजकीय नेते यशस्वी झालेत। आता पक्षातील कोणत्याही उमेदवारांना माघारी घेऊ नये यासाठी या नेत्यांद्वारे प्रयत्न होताना दिसत आहेत।